नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यात यावा या व इतर मागण्यांसाठी पूर्ण नगर परिषदेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी सोमवारी 4 ऑक्टोबर रोजी कामबंद आंदोलन केले. हे आंदोलन लाल भावटा या कर्मचारी संघटनेच्या वतीने करण्यात आले. या आंदोलनात बोलताना संघटनेचे अध्यक्ष उत्तम कांबळे म्हणाले की गेल्या 2 वर्षापासून कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू केला नाही. राज्य सरकारने सातवा वेतन आयोग लागू करावा अशी मागणी यावेळी बोलताना केली. या प्रसंगी सर्व विभागाचे कर्मचारी अधिकारी या आंदोलनात सहभागी झाले होते. सांगा, आज आपण बेमुदत काम बंद आंदोलन केलं, काय कारण आहे, काय मागणी आहे? राज्य शासनानं 1 जानेवारी 2016 सातवा आयोग लागू केला आणि तो सर्व कर्मचाऱ्यांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे असे आदेश निर्गमित केले असताना 2016 आज तागायत राज्य शासनाने नेमून दिल्याप्रमाणे त्याची एकही किस्त नगरपालिका प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांना भेटलेली नाही आणि त्या अनुषंगानं आम्ही 27 तारखेला लेखी स्वरूपात त्यांना निवेदन दिलं की कर्मचाऱ्यांची अशी मागणी आहे, सातवा वेतन मिळायला पाहिजे आणि जर तुम्ही लवकर नाही दिला किंवा आमच्याशी चर्चा नाही केली तर आम्ही दिनांक 4/10/2021 आम्ही कामबंद आंदोलन पुकारत आहोत आणि त्याचा लाभ न दिल्यामुळे किंवा मध्यस्थी चर्चा न झाल्यामुळे हा पवित्रा आम्हाला घ्यावा लागला. बरं, या आजच्या आंदोलनामध्ये कुठले कुठले कर्मचारी तुमचे सहभागी आहेत? या आंदोलनामध्ये नगरपालिकेचे सर्वच कर्मचारी आमच्यासोबत आहेत, स्वच्छता विभाग, आस्थापना विभाग आणि इतर सर्वच कर्मचारी, ऑफिशियल सर्व कर्मचारी, अकाउंटंट वगैरे सर्वच कर्मचारी वयसुद्धा आमच्यासोबतच आहे. हे आंदोलन 1 दिवसाचे काय कालांतर चालणार? आमच्या आंदोलनाचा पवित्रा असा ठरलेला आहे की जोपर्यंत आम्हाला सातव्या वेतनाची किस्त तुम्ही देणार नाही तोपर्यंत आम्ही बेमुदत आंदोलन कामबंद ठेवणार आहोत. मुख्याधिकारी वगैरे आज काही आलं का फोन? या ठिकाणी आम्हाला कुणाचीही चर्चा झालेली नाही, कुणाचा फोन देखील भ्रमणध्वनीद्वारे बोलणं झालेलं नाही, त्याच्यासाठी आम्ही इथे स्थिर आहोत. धन्यवाद.